गुड इव्हनिंग विद्यार्थी मित्र हो. मी रेवणनाथ नाळे आपल्या द इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब लाईव्हवरती आपलं स्वागत करतो आहे. तर आज आपण ग्रुप बीचा 2019चा PSIचा म्हणजे PSI-STI असिस्टंटच्या ग्रुप बीचे जी कंबाईन एक्झाम आहे तर पेपर नंबर 1 त्याच्यामधलं इंग्लिशचे क्वेश्चन्स आपण 40 क्वेश्चन्स इंग्लिशचे आपण आज पाहणार आहोत. सो चला फर्स्ट क्वेश्चन बघा. द क्लोजेस्ट select the closest meaning of the underlined phrase in the following sentence. म्हणजे खालच्या वाक्यातली क्लोजेस्ट मिनिंग मधली जी फ्रेज दिलेली आहे, burying their heads in the sand, ही फ्रेज आपल्याला खालच्या वाक्यांमध्ये खालच्या ह्याच्यामध्ये कुठला 4 पर्यायांपैकी कुठला त्याचा अर्थ आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तर बघा, पीपल ॲट लार्ज हॅव द हॅबिट ऑफ burying their heads in the sand. आणि अंडरलाईन जो पार्ट आहे तो आहे burying their heads in the sand. त्या अर्थाचं आपल्याला खालची जी फ्रेज आहे ती आपल्याला पाहायची आहे. तर त्याच्यापैकी 4 पर्याय आहेत, प्रत्येक पर्याय आपण वाचून बघूयात. डुईंग नथिंग, बी नंबर आहे इग्नरिंग अनप्लीजंट हर्श रियालिटीज, 3 नंबर लिव्हिंग हॅपीली अँड 4 नंबरचा आहे पासिंग टाइम लेजरली. ओके, तर आपल्याला उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे, इग्नरिंग अनप्लेझंट हर्श रियालिटीज. ओके, तर ते उत्तर कसं आहे ते आपण 1 बाय 1 पाहूयात. बघा, बेरी बेरी म्हणजे पूर्णे, टू इंटेन्शनली फॉरगेट अन अनप्लेझंट एक्सपिरियन्सेस. तर पूर्ण्याचा किंवा आपल्याला जे अनप्लेझंट आपल्या हे असतात ज्या रियालिटीज असतात त्या गोष्टी आपण इंटेन्शनली फॉरगेट करतो, अशा प्रकारचा अर्थ आहे. आणि बरिंग हे प्रेझेंट पार्टिसिपल ऑफ बेरीचं आहे, म्हणजे बेरीचं बेरिंग हे प्रेझेंट पार्टिसिपल केलेलं आहे. तर बेरिंग देअर हेड्स इन द सॅन्ड याचा जर आपण मराठीत अर्थ बघायचं झालं किंवा त्याप्रमाणे एखादी मराठीतली जर मन बघायची झाली तर वाळूत तोंड खुपसून बसणे, अशा प्रकारचं बरिंग देअर हेड्स इन द सॅन्ड म्हणजे निगेटिव्हिटी आहे बघा, निगेटिव्ह आहे. त्याच्यामुळं आपल्याला हे म्हणजे ह्याचा अर्थ काय होतो, इग्नरिंग अनप्लेझंट हार्श रियालिटीज, म्हणजे काही जे आपल्या जीवनातले जे काही वाईट प्रसंग असतात ते जाणीवपूर्वक आपण ते विसरतो किंवा ते विसरावे लागतात किंवा विसरायला पाहिजे, अशा प्रकारचा अर्थ आहे. तर इग्नरिंग अनप्लेझंट हार्श रियालिटीज हा 2 नंबरचा पर्याय बरिंग देअर हेड्स इन द सॅन्ड ह्याच्यासाठी योग्य आहे. तर आता नेक्स्ट ह्याच्यामध्ये आपण जे बाकीचे पर्याय आहेत ते पर्याय काय आहेत आणि त्यांचा अर्थ काय आहे ते पण आपण पाहूयात. नेक्स्ट ह्याच्यामध्ये बघा, नेक्स्ट स्लाइड मध्ये पासिंग टाइम लेजरली म्हणजे निवांत वेळ घालवणे, पासिंग टाइम लेजरली निवांत वेळ घालवणे. लिव्हिंग हॅपीली आनंदी जगणे, डुईंग नथिंग काही न करणे आहे बघा. थांबा ना. सर आले होते, गेले परत, थोडा वेळ चाललं परत बंद झालं.
ओके, गुड टू गो. त्याला काही प्रॉब्लेम होता थोडा स्क्रीनिंगचा. नेक्स्ट क्वेश्चन बघा. We have lived in this house since 1952. The use of perfect tense in the above sentence is called. 3 नंबरचा ऑप्शन आपण उत्तर दिलेलं आहे, द कंटिन्युएटिव्ह यूज. ओके, बघा कंटिन्युएटिव्ह यूज आहे म्हणजे ह्या सेंटेन्समध्ये 1952 पासून ते तिथे राहतात आणि अजूनही तिथेच असतील अशा प्रकारचा सेन्स आहे. म्हणजे त्याच्यामध्ये रिझल्टेटिव्ह नाहीये, 1 नंबरचा पर्याय नाहीये. नंतर बघा 3 नंबरचा 2 नंबरचा परफेक्ट, द परफेक्ट ऑफ एक्सपिरियन्स असं पण नाहीये. आणि 4 नंबरचा द इन्क्लुझिव्ह यूज अशा प्रकारचा पण त्याचा अर्थ नाहीये. त्याच्यामुळं आपल्याला ह्या क्वेश्चनचं आन्सर ऑप्शन नंबर 3 कंटिन्युएटिव्ह म्हणजे आपल्याला सिन्स या शब्दापासून कंटिन्युएटिव्ह हा शब्द आपल्याला उचलता येऊ शकतो आणि याचं उत्तर आपल्याला देता येऊ शकतं. येस. नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? नेक्स्ट क्वेश्चन इज आयडेंटिफाय द अंडरलाइन्ड क्लॉज. अंडरलाइन क्लॉज जो आहे तो आयडेंटिफाय करायचा आहे. आयडेंटिफाय व्हॉट. बघा अंडरलाइन काय आहे? व्हॉट आय हॅव बीन थ्रू. व्हॉट आय हॅव बीन थ्रू. यू हॅव नॉट बीन थ्रू व्हॉट आय हॅव बीन थ्रू. आणि जो व्हॉट आय हॅव बीन थ्रू आहे त्याच्या संदर्भात आपल्याला कुठला क्लॉज आहे तो ओळखायचा आहे. तर आपल्याला 3 नंबरचा पर्याय आपलं उत्तर आहे नाउन क्लॉज. हा आहे नाउन क्लॉज. ओके, नाउन क्लॉज आहे. ऍडजेक्टिव्ह क्लॉज नाहीये किंवा ऍडजेक्टिव्ह ऍडव्हर्बियल क्लॉज नाहीये, ऍडव्हर्बियल फ्रेज नाहीये. याच्यामध्ये बघा फ्रेजचा तर विषयच नाही. अगदी सुरुवातीलाच क्लॉज विचारलेला आहे, तो क्लॉज विचारल्यामुळे फ्रेजचा संबंधच नाहीये. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 हे आपलं उत्तर असायला पाहिजे. येस. चला नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन काय बघा. नेक्स्ट क्वेश्चन आहे स्टेट द मिनिंग ऑफ द फॉलोइंग फ्रेज. खालच्या जी फ्रेज दिलेली आहे तिचं आपल्याला मिनिंग विचारलंय. चूज द करेक्ट ऑप्शन फ्रॉम दोज गिवन बिलो. आणि फ्रेज दिली आणि त्याच्या खाली जे मिनिंग दिलेत बघा 4 ऑप्शन्स मध्ये मिनिंग दिलेले आहेत. फ्रेज अशी आहे ब्लो वन्स ओन ट्रम्पिट. ब्लो वन्स ओन ट्रम्पिट आणि त्याचा अर्थ आपल्याला विचारलेला आहे. तर बघा 1 नंबरचा पर्याय हे आपलं उत्तर पाहिजे प्रेज वनसेल्फ म्हणजे स्वतःची स्तुती करणे, स्वतःचीच टिमकी बजावणे. ओके, स्वतःची स्तुती करणे. फ्रेज वनसेल्फ, ब्लो वन्स ओन ट्रम्पिट. आणि मग आता स्वतःची टिमकी बजावणे, प्रेज वनसेल्फ, स्वतःची स्तुती करणे किंवा ट्रम्पेट हा शब्द आहे ना, हा ट्रम्पेट शब्द महत्वाचा आहे बघा. ट्रम्पेट तुतारी. ओके, किंवा एक म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहे, ते म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहे ट्रम्पेट. ओके, आणि ट्रम्पेटच्या ऐवजी आपल्याला इथं हॉर्न येऊ शकतं बघा, हॉर्न. ओके, म्हणजे नंतर ब्लो वन्स ओन हॉर्न अशा प्रकारची पण विचारली जाऊ शकते. आयोग तशा प्रकारचं पण नंतर त्याच्यामध्ये चेंज करून विचारलं जाऊ शकतं. तर आता बाकीच्या ज्या फ्रेजेस खालचे अर्थ आहेत ते पण आपल्याला 1 बाय 1 बघूयात आपण. हॅव्हिंग टू डू विथ म्युझिक, टू प्ले ऑन द ट्रम्पेट, नन ऑफ द अबोव. अशा प्रकारे स्वतःची स्तुती करणे आणि ट्रम्पेटच्या संदर्भातल्या कुठल्या कुठल्या गोष्टी पुढे आहेत बघा. ब्लो म्हणजे ब्लो हा शब्द आहे ना, इथं काय ब्लो वन्स ओन ट्रम्पेट. ह्या ब्लो संदर्भातल्या आणखी हा शब्द पकडून आपल्याला आयोग आणखी काही ह्याच्या समोर शब्द वापरून फ्रेजेस वगैरे विचारू शकतात बघा. ते कशा प्रकारे विचारू शकतात आपण बघूयात. ब्लो समबडीज ब्रेन आउट, टू किल समवन. ब्लो युअर टॉप, टू बिकम एक्स्ट्रीमली अँग्री. ब्लो युअर माइंड म्हणजे व्हेरी एक्साइटिंग. आपण त्या ब्लो युअर माइंडलाच दुसरा शब्द आहे बघा माइंड ब्लोईंग. आपण सहज एक एक्सप्रेशन बोलतो की काय माइंड ब्लोईंग आहे. ब्लो अ फ्यूज, टू बिकम व्हेरी अँग्री. ब्लो हॉट अँड कोल्ड, पीपल आर कन्फ्युज्ड अबाउट हाऊ यू रिअली फील. अँड ब्लो बाय ब्लो एव्हरी डिटेल ऑफ अन इव्हेंट. अशा प्रकारचे आपण ह्या गोष्टीचा स्क्रीनशॉट पण तुम्ही काढू शकता, ठेवू शकता की ह्या मनी ब्लोच्या संदर्भात जर आल्या तर नेक्स्ट ह्याच्या बाहेरची येणार नाही किंवा अशा प्रकारचे पुढचे शब्द त्यांनी वापरून तसे अर्थ त्याचे आपण पाहिला पाहिजे. चला नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन आहे विच ऑफ द फॉलोइंग आर नॉट मीनिंग्स ऑफ द वर्ड इन कॅपिटल्स. बघा कॅपिटल जो शब्द दिलेला आहे फ्लॅबरगॅस्टेड. फ्लॅबरगॅस्टेड जो शब्द दिलाय I was absolutely flabbergasted when she told me the price. म्हणजे प्राइस सांगितल्यानंतर तो फ्लॅबरगॅस्टेड होतो. म्हणजे काय होतो, त्याचे आर नॉट मिनिंग म्हटले बघा. इथं गपलत होऊ शकते. काही लोकांनी नॉट जर पाहिलं नाही
उत्तर गपलत होऊ शकते. काय विचारलंय, विच ऑफ द फॉलोइंग आर नॉट मिनिंग्स ऑफ द वर्ड इन कॅपिटल्स. कुठलं मिनिंग नाहीये, मग जे नाहीये ते आपल्या ऑप्शन मध्ये आन्सर म्हणून पाहिजे. म्हणजे बी, ओनली बी, पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आपलं आहे, परंतु त्याचे मिनिंग कुठले आहेत ते पण आपल्याला पाहिजे. म्हणजे फील विथ अप्रिशिएशन हे आपल्या ह्याचा फ्लॅबरगॅस्टेडचा अर्थ तसा होत नाही, परंतु फील्ड विथ शॉक आणि फील्ड विथ वंडर हे दोन अर्थ त्याचे होतात. फील्ड विथ शॉक अँड फील्ड विथ वंडर. तर ते कशा प्रकारे होत ते आपण पुढे पाहूयात. एकच मिनिट. येस, हे बघा, आपण फील्ड विथ शॉक आश्चर्यचकित होणे, फील्ड विथ वंडर अचंबा वाटणे किंवा नवल वाटणे, परंतु फील्ड विथ अप्रिशिएशन जर असेल तर त्याची किंमत करणे किंवा रसग्रहण करणे. त्याच्यामुळं रसग्रहण करण्याचा आणि फ्लॅबरगॅस्टेडचा वंडर और शॉक, एखाद्याला शॉक बसला किंवा वंडर वाटलं तर त्याचा संबंध नाहीये अप्रिशिएशनचा. त्याच्यामुळं आपल्याला पाठीमागे जे उत्तर आहे आपलं ओनली बी इज नॉट आहे बघा, नॉट. ओके, म्हणजे आपल्याला विचारलंय काय त्यांनी, विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट द मिनिंग ऑफ द कॅपिटल. फ्लॅबरगॅस्टेडचा अर्थ तो नाहीये म्हणून आपल्याला, आणि फ्लॅबरगॅस्टेडचं बघा अचंबित होणे किंवा आश्चर्यचकित होणे. चला नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वन हॅज टू वर्क हार्ड. ओके, आता 4 वाक्य दिलेत ए बी सी डी आणि द अंडरलाइन वर्ड्स इन द अबाउ सेंटेन्सेस आर. आता अंडरलाइन वर्ड काय दिलेत बघा. फर्स्ट ह्याच्यामध्ये दिलेला आहे शब्द हार्ड, फर्स्ट मध्ये दिलेला आहे हार्ड. नंतर सेकंड मध्ये काय दिलेलं आहे, येस, सेकंड मध्ये आहे सेल्डम, थर्ड मध्ये आहे समटाइम्स अँड फोर्थ मध्ये आहे फास्ट. कधी कधी येस, फास्ट. ओके, हे 4 शब्द दिलेत बघा. ते प्रत्येक शब्द कुठल्या कुठल्या ह्यांनी वापरलेला त्यांनी. अंडरलाइन वर्ड्स इन द अबव सेंटेन्सेस आर, दे आर ऑल ऍडव्हर्ब्स. ओके, हे सर्व काय आहेत, ऍडव्हर्ब्स आहेत बघा. हे कंजक्शन्स नाहीयेत, हे कंजक्शन्स नाहीयेत, प्रिपोजिशन्स नाहीयेत, ऍडजेक्टिव्ह नाहीयेत, हे काय आहेत बघा, ऍडव्हर्ब्स आहेत. आता ऍडवर्ब म्हणजे काय, ऍडवर्ब म्हणजे अ वर्ड विच डिस्क्राइब्स और गिव्स मोर इन्फॉर्मेशन अबाउट वर्ब, ऍडजेक्टिव्ह, ऍडवर्ब और फ्रेज. म्हणजे आता एक मध्ये काय बघा, हार्ड हे ऍडवर्ब आहे, वर्क या वर्ब बद्दल यांनी अधिक माहिती सांगितलेली आहे. नंतर बी मध्ये सेल्डम हे ऍडवर्ब आहे, ते कम्स या वर्ब बद्दल माहिती सांगते. नंतर सी मध्ये समटाइम्स हे ऍडवर्ब आहे जे फील वर्ब बद्दल माहिती सांगते. आणि फास्ट फोर्थ सेंटेन्स मध्ये फास्ट हे ऍडवर्ब आहे जे वॉक या वर्ब बद्दल अधिकची माहिती सांगते. येस, ओके, गुड टू गो. नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नन ऑफ अस न्यू द वे. बघा, क्वेश्चन टॅग आहे, नन ऑफ अस न्यू द वे, म्हणजे आपल्यापैकी कुणालाच मार्ग माहित नाही आहे काय, अशा प्रकारचा प्रश्न आहे. होय काय, आहे का माहिती? मग काय क्वेश्चन टॅग येतो बघा, डिड वी. येस, ऑप्शन नंबर 1 डिड वी. आपल्याला माहिती आहे काय, नाही. डिड वी, नन ऑफ अस न्यू द वे. त्यामुळे बाकीचे जे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 2 बघा, डिड अस. डिड अस नाही पाहिजे तिथं, अस जे आपल्या क्वेश्चन मध्येच आहे तिथं वी पाहिजे असच्या ऐवजी. आणि पर्याय क्रमांक 3 आणि 4 मध्ये निगेशन आहे, निगेटिव्हिटी आहे. डिडंट आणि डिडंट हे नसायला पाहिजे. ज्यावेळी आपण नन म्हणतोय क्वेश्चन्स मध्ये, क्वेश्चन टॅग करत असताना सुरुवातीला जर नन असेल त्याच्यामध्येच निगेशन असेल तर पुढे आपल्या क्वेश्चन टॅगच्या भागामध्ये निगेशन यायला नकोय. त्याच्यामुळे 2 पर्याय, 3 नंबर आणि 4 नंबरचा पर्याय आपोआपच आपल्याला इलिमिनेट करता येतो. डिडंट वी आणि डोंट असते तर काय कुठल्याच ह्याच्या उत्तर आपलं नाही पाहिजे. तर पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. येस, विच बँक रिझर्व्स द पब्लिक बेस्ट. क्वेश्चन विचारलाय, विच बँक सर्व्स द पब्लिक बेस्ट, म्हणजे कुठली बँक पब्लिकला चांगली सेवा देते. सिलेक्ट द करेक्ट पॅसिव्ह व्हॉइस. पॅसिव्ह व्हॉइस या
आणि याचा पर्याय क्रमांक आपल्याला 2 बी, ओनली बी. बी हे उत्तर आपलं असायला पाहिजे. ओनली बी हे उत्तर आहे. त्यातला पर्याय क्रमांक बी मध्ये आणि पर्याय क्रमांक पण 2च आहे. बाय विच बँक इज द पब्लिक सर्व्ड बेस्ट, हे उत्तर असायला पाहिजे. येस, नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आपण. आपल्याला थोडं फास्ट जावं लागेल कारण कमी वेळामध्ये आपल्याला संपवायचे. चूज द कॉम्प्लेक्स सेंटेन्सेस. आता कॉम्प्लेक्स सेंटेन्सेस कुठले कुठले ते आपल्याला चूज करायचे. ए बी सी. आणि ए सेंटेन्स आहे द टायर्ड क्लाइंबर्स advanced slowly, they moved with a great effort. And the C is, I telephoned my home in England as soon as I arrived in New York. बघा, सी नंबरच्या वाक्यामध्ये as soon as हा शब्द वापरलेला आहे आणि तो कॉम्प्लेक्स सेंटेन्स वापरण्यासाठी केलेला आहे. कॉम्प्लेक्स सेंटेन्स थोडक्यात पाहूयात आपण. अ सेंटेन्स विच कंटेन्स अ मेन पार्ट अँड वन ऑर मोर ऑफ द पार्ट्स. म्हणजे ह्या सी सेंटेन्स मध्ये मेन पार्ट आहे बघा, आय टेलिफोन माय होम इन इंग्लंड, आणि जो दुसरा ॲज सून ॲज नंतरचा पार्ट आहे आय अराइव्ड इन न्यूयॉर्क, हा पार्ट जो आहे तो ऑदर पार्ट आहे. त्याच्यामुळं आपल्याला ॲज सून ॲजनी हे वाक्य जोडलेलं आहे आणि म्हणून हा कन्स्ट्रक्शन पॅटर्न कुठला आहे, हा कॉम्प्लेक्स सेंटेन्सचा कन्स्ट्रक्शन पॅटर्न आहे. नेक्स्ट क्वेश्चन. ॲज सून ॲज द डॉक्टर ओपन द हर्ट ऑफ फॉर सर्जरी he found the tricuspid wall out of order. Which of the following transformation is correct? बघा आता as soon as च जर आपल्याला no sooner करायचं असेल तर आपल्याला एकच रूल आहे, no sooner did आणि नंतर सेकंड हाफ मध्ये द्यान पाहिजे. बघा, no sooner did आणि सेकंड हाफ मध्ये द्यान पाहिजे. असा पर्याय फक्त एक आहे, 2 नंबरचा पर्याय. 2 नंबरच्या पर्यायामध्ये no sooner did हे did पाहिजे. ओके, आणि then he found. येस, then हा then आहेच इथं. ओके, आणि बघा बाकीच्या सेंटेन्सेस मध्ये नो सुनर डिड नाहीये कुठं, स्केअर्सली सुरुवात झाली, हे तर नसायलाच पाहिजे. आपला 1 नंबरचा पर्याय गेला. नो सुनर डिड आहे परंतु इथं देन नाही, आपल्या उत्तरात देन नकोय म्हणजे हे गेला. नो सुनर डज आहे, डीड नाही इथं, हे पण गेला. म्हणजे बघा, इलिमिनेशन पण आपण वापरू शकतो किंवा बऱ्यापैकी आपल्याला जर सेंटेन्स कन्स्ट्रक्शनचे जे काही नॉर्म्स आहेत, काही रूल्स आहेत, रेग्युलेशन्स आहेत, त्या माहिती असतील तर आपल्याला नो सुनर डिड आणि दॅन ह्या 2 गोष्टी त्याच्यामध्ये आवश्यक पाहिजेत. म्हणून आपण त्या क्वेश्चनचे आन्सर पर्याय क्रमांक 2 देतो. आता नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. नेक्स्ट क्वेश्चन आहे ही ओन द इलेक्शन व्हेरी इझिली. ओके, आणि अंडरलाइन पार्ट जो आहे, विच ऑफ द फॉलोइंग इडिमॅटिक एक्सप्रेशन्स इज सुटेबल फॉर द अंडरलाइन वर्ड्स इन द अबव सेंटेन्स. वरच्या वाक्यातलं जे इडिमॅटिक एक्सप्रेशन आहे व्हेरी इझिली, ह्याच्यासाठी आपल्याला खालच्या याच्यातून इडिमॅटिक एक्सप्रेशन्स एक निवडायचं आहे. आउट ऑफ 4 वी हॅव टू चूज 1 अँड आवर आन्सर इज ऑप्शन नंबर 4. आणि ते ऑप्शन नंबर 4 का आहे, कसं आहे ते आपण पण पाहणार आहोत. चला बघा, टाइप ऑफ द क्वेश्चन काय, इडियम आहे, वाक्यप्रचार आहे. हँड्स डाऊन, हँड्स अप, हँड इन हँड अँड बाय द हँड. हे 4ही पर्याय त्याचे उत्तर काय किंवा आपल्याला त्याचे अर्थ काय हे पण बघायचं आहे. आपलं उत्तर आहे हँड्स डाऊन. ओके, म्हणजे ही वोन द इलेक्शन व्हेरी इझिली म्हणजे हँड्स डाऊन. तर टू विन समथिंग व्हेरी इझिली, हँड्स डाऊनचा अर्थ काय आहे, टू विन समथिंग व्हेरी इझिली, खूपच आरामात जिंकणे म्हणजे हँड्स डाऊन. नंतर हँड्स अपचा अर्थ आहे का बघा, हँड्स अप म्हणजे टू ऍडमिट दॅट समथिंग बॅड इज ट्रू ऑर दॅट यू हॅव मेड अ मिस्टेक. हँड्स अप टू ऍडमिट दॅट समथिंग बॅड इज ट्रू, म्हणजे तुम्ही एखादी जर चुकीची गोष्ट केलेली असेल. बघा, ज्यावेळेस आपण चोर पोलीस वगैरे ह्या गोष्टी खेळतो त्यावेळेस काय, एखाद्याला आपण समोरच्याला म्हणतो की हँड्स अप म्हणजे हात वर करा, इट्स ट्रू दॅट यू हॅव मेड अ मिस्टेक केलेली असते म्हणून हँड्स अप. हँड इन हँड बघा, होल्डिंग इच अदर्स हँड म्हणजे हँड इन हँड, वी आर वॉकिंग हँड इन हँड. बाय द हँड, बाय अ पर्सन अँड नॉट अ मशीन. बाय द हँड म्हणजे हाताने बनवलेलं, हस्तकला. ओके, बाय अ पर्सन नॉट अ मशीन, हे माणसानी बनवलेलं, फक्त मशीननी नव्हे. अशा प्रकारचे हँडच्या समोर डाऊन, अप, हँड इन हँड आणि बाय द हँड अशा प्रकारचे शब्द वापरून आपल्याला त्या फ्रेजेस आणि इडियमॅटिक एक्सप्रेशन्स ह्याचे अर्थ लावायचे आहेत. आणि बघा, व्हेरी इझिली वरून आपल्याला समजायला पाहिजे, हँड्स डाऊन म्हणजे हँड इन हँड तर होऊ शकत नाही, बाय द हँड पण नाहीये आणि हँड्स अप पण नाहीये. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे आपलं ह्याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आपण.
नेक्स्ट क्वेश्चन आहे पॉइंट आउट द इनकरेक्ट सेंटेन्स. आता इनकरेक्ट सेंटेन्स पॉइंट आउट करायचं आपल्याला. ह्याच्यामध्ये खूप सोपं आहे, फक्त आपल्याला काय बघायचं ह्याच्यामध्ये की हॅव आणि हॅज ह्याच्यामध्ये फक्त फरक पाहिजे आपल्याला. पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. पर्याय क्रमांक 2 कसं उत्तर आहे बघा. नायदर राम नॉर श्याम हॅव, हॅवच्या ऐवजी आपल्याला इथं हॅज पाहिजे होतं. ओके, इथं काय पाहिजे होतं, नायदर राम नॉर श्याम हॅज सिंपथी फॉर द पुअर पॅरेंट्स. आणि बाकीचे सेंटेन्स आहेत ते ग्रामॅटिकली करेक्ट आहेत. ईच बस अँड ईच ट्री हॅज द राईट टू ग्रो इन द ग्राउंड अँड शांती अँड सुमती गो हँड इन हँड. आणि बघा हँड इन हँड लगेच पुढे आला. आपण बघितलं होतं मागे फ्रेज, मागच्याच क्वेश्चन मध्ये हँड इन हँड फ्रेज बघितली काय, वॉक टुगेदर विथ हँड इन हँड. हँड इन हँड बघितले, शांती आणि सुमती गो हँड इन हँड. आयदर सोनी और राणी हॅज ब्रोकन दीज बँगल्स. ओके, हे पण सेंटेन्स बरोबर आहेत. हे 3 सेंटेन्स बरोबर आहेत. पर्याय क्रमांक 2 चं सेंटेन्स त्याच्यामध्ये हॅवच्या ऐवजी हॅज पाहिजे होतं, म्हणून ते सेंटेन्स आपलं इनकरेक्ट आहे. सो आवर आन्सर इज ऑप्शन नंबर 2. येस, मूव ऑन. क्वेश्चन नंबर another question. Next question, choose the most appropriate phrase for the underline word. बघा अंडरलाइन वर्ड जो केलेला आहे त्याच्यासाठी मोस्ट अप्रोप्रिएट फ्रेज आपल्याला चूज करायची आहे. तर अंडरलाइन वर्ड कुठला आहे, डिफिकल्टी. ओके, डिफिकल्टी. बघा ही इज इन डिफिकल्टी अँड नीड्स हेल्प. सो बरोबर आहे, म्हणजे डिफिकल्टी मध्ये असल्यामुळेच त्याला काय नीड पाहिजे. ओके, ही नीड्स हेल्प, हेल्प पाहिजे त्याला. ऑप्शन नंबर 3 आपलं इन अ जॅम हे आपलं उत्तर आहे, इन अ जॅम. ओके, तर बघा डिफिकल्टी इन अ जॅम म्हणजे इन अ डिफिकल्ट सिच्युएशन. म्हणजे आपण त्याचा अर्थ पण पाहणार आहोत की इन अ जॅम अ डिफिकल्ट सिच्युएशन. आता हे झालं आपलं उत्तर, परंतु आपले जे 3 पर्याय आहेत बघा, ह्या 3 पर्यायावरती नंतर आपल्याला क्वेश्चन फॉर्म होऊन आपल्या समोर येऊ शकतात. आणि येणाऱ्या काळामध्ये जे एक्झाम्स होतील किंवा कंबाईनची जी ग्रुप बी ची एक्झाम आहे, ग्रुप सी ची एक्झाम आहे किंवा राज्यसेवा असेल, त्यावेळेस इन अ हफ, इन अ जीपी आणि ऑन अ रोल ह्याच्यावरती आपण अभ्यास करून जाणं अपेक्षित आहे. कारण आपल्याला आयोगाने तिथं दिलेलं आहे बघा, हे शब्द आहेत, अशा पण काही फ्रेजेस आहेत आणि हा फ्रेजेस तुम्ही पाहिला पाहिजे. तर ते आपण बघूयात. इन अ जिफी, अ व्हेरी शॉर्ट टाइम. एक्झाम्पल दिले, आपण एक्झाम्पल पण दिले. आय विल बी विथ यू इन अ जिफी, म्हणजे आपण जर कुठं जायचं असेल एखाद्याला परत लगेच रिटर्न माघारी येतो विदिन अ मिनिट, विदिन अ मोमेंट, इन अ जिफी, अ व्हेरी शॉर्ट टाइम. आणि एक्झाम्पल आय विल बी विथ यू इन अ जिफी, खूपच कमी वेळामध्ये मी नंतर येतो. नंतर बघा सेकंड काय आहे, इन अ हफ, अँग्री अँड ऑफेंडेड. इन अ हफ, अँग्री अँड ऑफेंडेड. एक्झाम्पल, सी इज इन अ रिअल हफ बिकॉज आय फॉरगॉट हर बर्थडे. जर एखाद्याचा बर्थडे आपण त्याला विश करायला विसरलो तर ते आपल्यावरती काय होते, अँग्री किंवा ऑफेंडेड होते ते आपल्यामुळं. म्हणून इन अ हफ ही फ्रेज तिथं वापरली जाते. नंतर ऑन अ रोल, टू बी हॅव्हिंग अ सक्सेसफुल पिरियड. ऑन अ रोल आपण एखाद्याला म्हणतो, आता सध्याचा पिरियड कसा आहे, आता ऑन अ रोल आहे, एज्युकेशन सेक्टरचा पिरियड ऑन अ रोल आहे. त्याच्यामुळं अशा प्रकारे आपल्याला ह्या अप्रोप्रिएट फ्रेजेसचं मिनिंग बघायचं होतं. डिफिकल्टी ह्या शब्दासाठी इन अ जॅम ही फ्रेज एकदम परफेक्ट आहे. त्यामुळे आन्सर आपलं पर्याय क्रमांक 3 हे आहे. येस, नेक्स्ट क्वेश्चन इज व्हेरी इझी. चूज द बेस्ट सबस्टिट्यूशन फॉर द गिवन फ्रेज. आपल्याला काय करायचंय, एका फ्रेज साठी वन वर्ड सबस्टिट्यूशनचा प्रश्न आहे. वन वर्ड सबस्टिट्यूशन मध्ये बघा सेंटेन्स वन वर्ड सबस्टिट्यूशन काय आहे, अ व्हेरी क्लिअर और टिपिकल एक्झाम्पल ऑफ समथिंग. अ व्हेरी क्लिअर और टिपिकल एक्झाम्पल ऑफ समथिंग. आपला पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. पॅराडाईम, पॅराडाईम आहे बघा, ह्याचा उच्चार पण खूप म्हणजे थोडा तुम्हाला चुकीचा वाटू शकतो, परंतु इथं पॅराडाईम बघा, नमुना. अ व्हेरी क्लिअर अँड टिपिकल एक्झाम्पल, म्हणजे एखाद्या गोष्टीला आपण जर टिपिकली सांगायचं असेल तर ही इज अ पॅराडाईम ऑफ सक्सेस, अशा प्रकारे सांगू शकतो. हे नमुना आहे पॅराडाईम. ओके, हायपोथेटिकल. आता बाकीचे जे शब्द आहेत आपल्या पर्यायामधले बाकीचे शब्द पण आपण त्याचा अर्थ पाहिले पाहिजेत, कारण येणाऱ्या काळात त्याच्यावरती क्वेश्चन तयार होऊ शकतो. अशा प्रकारे पॅरलल आहे, समांतर आहे. हायपोथेटिकल आहे बघा, काल्पनिक आहे, गृहीत धरलेला. इमॅजिन्ड और सजेस्टेड, नॉट बट नॉट नेसेसरीली रिअल और ट्रू. पॅरामाउंट आहे बघा, पॅरामाउंट इम्पॉर्टन्स म्हणतो आपण,
मोर इम्पॉर्टंट दॅन एनिथिंग एल्स, सर्वश्रेष्ठ, अतिउत्कृष्ट, त्याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही. पॅरामाउंट म्हणजे सर्वश्रेष्ठ, आणि पॅरलल म्हणजे समांतर. हे तर तुम्हाला माहितीच आहे, समथिंग व्हेरी सिमिलर टू समथिंग एल्स, बरोबर, समांतर चालणारे. तर येस, आपलं पर्याय क्रमांक 1 हे पॅराडाईम हे उत्तर आहे. अ व्हेरी क्लिअर ऑर टिपिकल एक्झाम्पल ऑफ समथिंग. येस. नेक्स्ट क्वेश्चन आपला आहे, पॉइंट आउट द सेंटेन्स दॅट हॅज द इनकरेक्ट स्पेलिंग. बघा, स्पेलिंगचा सेंटेन्स आहे, स्पेलिंगचा आपल्याला हे आहे, क्वेश्चन आहे. स्पेलिंग मध्ये बघा, इनकरेक्ट स्पेलिंग ओळखायचंय. इनकरेक्ट स्पेलिंग ओळखायचं असेल तर आपल्याला पहिल्यांदा इनकरेक्ट, यस, इथं गोल करायचं आहे. आणि आन्सर बघा, आन्सर ऑप्शन्स काय आहेत आपलं, ऑल द अबो. आता आपण कुठले कुठले शब्द आहेत ते इनकरेक्टली स्पेल्ड केलेले आहेत, खाली आपण चार्ट दिलेला आहे, इनकरेक्ट, करेक्ट. बघा, हिपोक्रसी पहिल्या ह्याच्यामध्ये, हिपोक्रसी हा शब्द आहे, तो असा स्पेल केलेला जात नाही, तर तो अशा प्रकारे स्पेल केला जातो. नंतर दुसरा शब्द आहे बघा, गॅझेट. ह्याच्यामध्ये गॅझेट शब्द आहे, शेवटी गॅझेट. गॅझेट हा अशा प्रकारे स्पेल केला जातो. नंतर कॅटलॉग, 3 मध्ये कॅटलॉग आहे बघा, तर कॅटलॉग्स ह्या अशा प्रकारे आहे, कॅटलॉग. आणि कॅप्टन, कॅप्टन मध्ये ए राहिला नाही, कॅप्टन 4 नंबर मधला कॅप्टन हा अशा प्रकारे स्पेल केला जातो. त्यामुळे ऑल द अबव हे आपलं उत्तर, पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर पाहिजे. आणि इनकरेक्ट आहेत, सगळेच इनकरेक्ट आहेत, आणि जे करेक्ट आहेत ते आपण दिलेले आहेत. म्हणजे बघा, स्पेलिंग वरती पण तुम्हाला काम करायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये अवघड शब्दांचे स्पेलिंग्स आहेत ते आपण पाठ करून ठेवणं गरजेचं आहे. सो नाव वी हॅव टू मूव्ह ऑन नेक्स्ट क्वेश्चन. येस, नेक्स्ट क्वेश्चन काय बघा, चूज द करेक्ट रिप्लेसमेंट ऑफ द गिवन सेंटेन्स. ओके, रिप्लेसमेंट करायची. हेअर इज अ पूल विच वी कॅन स्विम इन. आपला पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. हेअर इज अ पूल टू स्विम इन. इथं काय बघा, पंक्च्युएशनचा भाग आहे. फॉर स्विम इन म्हणजे शेवटी जे फॉर आहे किंवा टू आहे त्याच्यामध्ये कन्फ्युज केलेलं आहे. फॉर स्विम इन हे चुकीचं आहे. इथं काय पाहिजे, फॉर स्विमिंग असेल तर, किंवा टू स्विमिंगच्या ऐवजी टू स्विम इन पाहिजे. आणि 4 नंबरच्या पर्यायामध्ये स्विमिंग इन पाहिजे. त्याच्यामुळं आपल्याला पर्याय क्रमांक 3 ही हेअर इज अ पूल टू स्विम इन हे पंक्च्युएशन किंवा हे सेंटेन्स कन्स्ट्रक्शन एक्युरेट आहे, करेक्ट आहे. सो आपण पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. आणि त्याच्या संदर्भात आपण आता पुढं नेक्स्ट क्वेश्चनला जाऊयात. येस, नेक्स्ट क्वेश्चन काय बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, पॉइंट आउट द करेक्ट इनडायरेक्ट नरेशन ऑफ द फॉलोइंग सेंटेन्सेस. माय मदर सेड टू मालती, व्हाय आर यू नर्वस टुडे? क्वेश्चन मार्क. माय मदर सेड टू मालती, मालतीला जी मदर विचारते, व्हाय आर यू नर्वस टुडे? आणि त्याचं काय करायचंय आपल्याला, इथं इनडायरेक्ट नरेशन आहे. डायरेक्ट इनडायरेक्टचा क्वेश्चन आहे, तो डायरेक्टली इनडायरेक्ट सोडवायचा. सेड टू ला आस्क्ड पाहिजे, यू ला सी होते, आर ला वॉज होते, आणि टुडेचं दॅट डे होते. अशा प्रकारचे सगळे सेंटेन्स कन्स्ट्रक्शन आहेत ते आपल्याला पर्याय क्रमांक 3, माय मदर आस्क्ड. ओके, आस्क्ड म्हणजे मालती सेड टू च आस्क्ड झालं. नंतर बघा, मालती व्हाय आर, आर च काय झालं बघा, मालती सी ऑज झालं. सी यू च काय झालं, सी झाला. आणि टुडे ला दॅट डे झाला. त्याच्यामुळे हे आपल्या पर्याय क्रमांक 3 हे आपलं ॲक्युरेट उत्तर आहे, जो की इनडायरेक्ट आपल्याला सांगतो, इनडायरेक्ट आहे ते. येस, नेक्स्ट, सिलेक्ट द मोस्ट अप्रोप्रिएट मीनिंग ऑफ द, yes, select the most appropriate meaning of the underlined phrase in the following sentence. Nearly all institutions are going to the dogs nowadays. बघा, going to the dogs ही काय केलेली आहे त्यांनी, अप्रोप्रिएट फ्रेज आहे, फ्रेजचं मीनिंग आहे. आणि आपल्याला अंडरलाईन फ्रेज काय दिली आहे हे बघा, गोइंग टू द डॉग्स, गोइंग टू द डॉग्स. नियरली ऑल इन्स्टिट्यूशन्स आर गोइंग टू द डॉग्स नाउडेज. म्हणजे हे सेंटेन्स कशा संदर्भात सांगताय आपल्याला, पर्याय क्रमांक 4, डिटरिएटिंग. डिटरिएटिंगचा अर्थ काय होतो ते पण आता पाहूयात आपण. डिटरिएटिंग म्हणजे टू बिकम वर्स, व्हेरी वर्स कंडिशन, म्हणजे एकदम वाईट अवस्था, रसातळाला जाणे, काहीच न राहणे, अशा प्रकारचं डिटरिएटिंगचा अर्थ आहे. म्हणजे गोइंग टू द डॉग्स. आता गोइंग टू द डॉग्स टाइप ऑफ क्वेश्चन, फ्रेजल मिनिंग आहेत आपल्याला. बिकमिंग व्हेरी मच लेस सक्सेसफुल दॅन इट वॉज इन द पास्ट. म्हणजे अगोदर खूप चांगला काळ पाहिलेला असताना तो नंतर त्याच्यामध्ये हे होणे किंवा डिक्रीज होणे.
अशा प्रकारचा अर्थ त्याचा आहे, डिटरिएटिंग आणि गोइंग टू द डॉग्स. येस, नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन मध्ये काय आहे, मॅच द फॉलोइंग. मॅच द फॉलोइंग फार इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. सर्व क्वेश्चन एकाच शब्दाच्या अवतीभोवती फिरतात. होल्ड, होल्ड वरती होल्ड पाहिजे आपला. बघा होल्ड हा शब्द आहे. होल्ड आउट, होल्ड टू, होल्ड वॉटर आणि होल्ड फोर्थ. आपला पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे, आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2. तर ते कसं ते आपण पाहूयात बघा. फ्रेजल वर्ब आहे. होल्ड आउटचा अर्थ काय होतो, सप्लाय ऑफ समथिंग और टू ऑफर. सप्लाय करणे एखाद्याचा किंवा टू ऑफर करणे. तर ते ऑफर करत असताना बघा, एकच मिनिट आपण त्याला झूम इन करूया. येस, मूव. बघा तुमच्या समोर सगळ्या होल्ड आउट आणि होल्ड टू या सर्व गोष्टी एकत्रित आहेत. तर येस, येस, हा, होल्ड आउट, सप्लाय ऑफ समथिंग किंवा टू ऑफर. आता होल्ड टू चा अर्थ काय बघा. होल्ड टू चा अर्थ आहे टू कॉज समवन टू ऍक्ट ऑन ए प्रॉमिस ऑर अग्रीमेंट. होल्ड टू, होल्ड वॉटर, इफ एनिथिंग होल्ड्स वॉटर इट इज ट्रू ऑर बिलिव्हेबल. आणि होल्ड फोर्थ, टू टॉक अबाउट अ पर्टिक्युलर सब्जेक्ट फॉर अ लॉंग टाइम. अँड देन होल्ड. आता हे सगळे झाले 4, होल्ड आउट, होल्ड टू, होल्ड वॉटर, होल्ड फोर्थ. तर आपण प्रिव्हियस वरती बघा आपल्या ह्याच्यामध्ये येस बघा, होल्ड आउट, होल्ड टू च्या ह्याला जोडी लावलेत त्यांनी. होल्ड आउटला काय शब्द आहे बघा, टू ऑफर. होल्ड टू ला काय आहे, रिमेन लॉयल टू. होल्ड वॉटरला बिलिव्हेबल आणि होल्ड फोर्थला टू एक्सप्रेस वन्स ओपिनियन्स ऍट लेंथ. अशा प्रकारचे अर्थ आहेत. परंतु आपल्याला दुसरी गोष्ट काय पाहिजे ह्याच्यामध्ये, की सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला एक येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ह्या होल्ड वरती होल्ड पाहिजे बघा. होल्डच्या संदर्भात तुम्ही ह्या गोष्टी करून ठेवा. होल्ड इट म्हणजे हे प्रत्येक शब्दाच्या समोर होल्ड फोर्थ, होल्ड वॉटर आणि होल्ड टू आहे ना, तशा प्रकारे प्रत्येक शब्द समोर लावायचा आहे. होल्ड इटचा अर्थ बघायचा, होल्ड ऑन, होल्ड ऑफ, होल्ड टाईट, होल्ड स्टील, होल्ड अवे, होल्ड बॅक, होल्ड डाऊन, होल्ड फॉर, होल्ड ओव्हर, होल्ड अप आणि होल्ड ऑफ. ह्या सर्व फ्रेजेस तयार करून ठेवा. ह्याच्यावरती एक तरी फ्रेज येणाऱ्या काळामध्ये 2-3 एक्झाम मध्ये येणार, कारण होल्ड हा शब्द फार महत्वाचा आहे. होल्ड वरती आपला होल्ड असला पाहिजे. होल्ड इट, होल्ड ऑन, होल्ड ऑफ, होल्ड टाईट. ओके, गुड. चला नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आपण. नेक्स्ट क्वेश्चन असा आहे, चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर द अंडरलाइन वर्ड्स इन द फॉलोइंग सेंटेन्सेस. बघा, चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. अल्टरनेटिव्ह आपल्याला करेक्ट करायचं आहे. फारच इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. स्टार क्वेश्चन आहे बघा. स्टार क्वेश्चन आहे ठेवा. ह्याला काय करा, स्टार करा. स्टार खूपच म्हणजे खूप महत्वाचा क्वेश्चन आहे. आणि ह्याच्यात बघा, ब्रीफ. ब्रीफ हा एकच शब्द आहे. तो वेगवेगळ्या प्रकारे, वेगवेगळ्या अर्थाने, वेगवेगळ्या संबंधाने वापरलेला आहे. तो कसा, आणि पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर आहे. परंतु ते कसं ते पण आपण बघूयात बघा. एक आहे हुकॅबचा प्रश्न आहे, मीनिंग म्हणजे ब्रीफ हा शब्द कशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे वर्ब, नाउन, ऍडवर्ब, ऍडजेक्टिव्ह अशा प्रकारे वापरला गेलेला आहे ते आपण पाहूयात आता. येस, एकच मिनिट. हा बघा, आता ब्रीफच्या समोर आपल्या क्वेश्चन मध्ये काय दिले, ब्रीफ हे ब्रीफ जर नाउन असेल ना तर लास्टिंग ओनली अ शॉर्ट टाइम. म्हणजे फर्स्ट सेंटेन्स मध्ये आय हॅड अ ब्रीफ लुक ऍट द रिपोर्ट. आय हॅड ब्रीफ लुक ऍट द रिपोर्ट. आणि त्याच्यामध्ये ब्रीफ हा शब्द वापरलेला आहे. नंतर ब्रीफ हा शब्द नाउन दुसऱ्या शब्दामध्ये वापरलेला आहे, अ सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स ऑर इन्फॉर्मेशन. आणि नंतर तिसऱ्या सेंटेन्स मध्ये वर्ब म्हणून वापरलेला आहे, टू गिव्ह समवन इन्फॉर्मेशन. अँड देन फोर्थ मध्ये असा ऍक्टिव्ह म्हणून जो ब्रीफ वापरलेला आहे तो व्हेरी शॉर्ट इन लेंथ. आणि बघा, ससिंक्टचा अर्थ काय, सेड इन अ क्लिअर अँड शॉर्ट वे. एकदम असं संक्षिप्त. ससिंक्ट म्हणजे संक्षिप्त, संक्षिप्त अर्थ होतो त्याचा ससिंक्ट. तर आपल्याला एकच गोष्ट पाहिजे आहे की हे क्वेश्चन्स कुठून येतात. म्हणजे आता ह्याला मी तुमच्यासाठी एक सोर्स आणलेला आहे, कुठून क्वेश्चन येतात किंवा कशा प्रकारचं क्वेश्चन सेटरचा माइंडसेट आहे आणि कशा प्रकारे क्वेश्चन सेटरने कुठून काय गोष्टी घेतलेल्या आहेत या क्वेश्चनच्या, त्याच्या संदर्भात आपण एक तुमच्यासाठी एक स्लाइड ह्याच्यामध्ये टाकलेली आहे.
ते आपण पाहूयात बघा. हे नाऊन आहे, वर्ब आहे, ऍडजेक्टिव्ह आहे. ह्याचे अर्थ काय बघा. ब्रीफ. आय हॅड अ ब्रीफ लुक म्हणजे शॉर्ट लुक. ओके, फर्स्ट सेंटेन्स मध्ये काय झालं, शॉर्ट लुक झाला. ओके, फर्स्ट सेंटेन्स मध्ये शॉर्ट. सेकंड मध्ये इट वॉज माय ब्रीफ टू मेक शुअर म्हणजे इन्स्ट्रक्शन. इट वॉज माय ब्रीफ, ही माझी इन्फॉर्मेशन होती. नंतर सी मध्ये आय वॉज ब्रीफ्ड अबाउट, मला ब्रीफिंग केलं गेलं, दुसऱ्याने सांगितलं, इन्फॉर्मेशन दिली. येस. अँड इंट्रोडक्शन वॉज ब्रीफ अँड पोलाइट, माझं इंट्रोडक्शन जे होतं खूपच संक्षिप्त आणि कसं होतं, नम्र होतं. म्हणून काय, ससिंक्ट. ससिंक्टचा अर्थ आपण पाहिलाच की. नंतर ससिंक्ट म्हणजे काय, सेड इन अ क्लिअर अँड शॉर्ट वे, म्हणजे एकदम छोट्या शब्दामध्ये सांगणं म्हणजे ससिंक्ट. आता हे सगळं क्लिअर झालं. आता तुम्हाला ह्याच्या पुढचं दाखवतो, गंमत दाखवतो की हा शब्द, हे दोन वाक्य बघा. आय हॅड अ ब्रीफ लुक ॲट द रिपोर्ट आणि इट वॉज माय ब्रीफ टू मेक शुअर दॅट द फॅक्ट्स वेअर सेट डाऊन ॲक्युरेटली. हे सेंटेन्स ॲक्युरेटली आपल्या ऑक्सफर्ड डिक्शनरीच्या याच्यातून उचललेले आहेत बघा ह्याच्या स्लाइडमध्ये. येस. आता ब्रीफ बघा. ब्रीफला तुम्हाला सांगितलं होतं पहिलं सेंटेन्स, आय हॅड अ ब्रीफ लुक ॲट हर रिपोर्ट. हे सेंटेन्स जसंच्या तसं उचललेले बघा. आय हॅड अ ब्रीफ लुक ॲट हर रिपोर्ट. तिथून पुढे बिफोर द मीटिंग हे फक्त गाळलेलं आहे बघा. प्रिव्हियस मध्ये या, इथं बघा आय हॅड अ ब्रीफ लुक ॲट द रिपोर्ट. आणि नेक्स्ट मध्ये चला, आय हॅड अ ब्रीफ लुक ॲट हर रिपोर्ट. हे सेंटेन्स ॲज इट इज ब्रीफ, शॉर्ट इन अ टाइम ऍडजेक्टिव्ह म्हणून वापरलेला आहे. आणि लास्टिंग ओनली अ शॉर्ट टाइम ऑर कंटेनिंग अ फ्यू वर्ड्स. आणि त्यासाठी हे आपल्याला वाक्य दिलेलं आहे. ते वाक्य जसंच्या तसं उचललेलं आहे. आणि आता ह्याच्या पुढची स्लाइड बघा, ह्याच्या पुढची गंमत सांगतो. हे बघा वाक्य, हे बघा इथं, इट वॉज माय ब्रीफ टू मेक शुअर दॅट द फॅक्ट्स वेअर सेट डाऊन ॲक्युरेटली. आणि हे सेंटेन्स आज जसं आहे तसं ॲक्युरेटली उचललेलं आहे. ह्याला टू इन्फिनिटिव्ह केलंय बघा. इन्स्ट्रक्शन्स म्हणून ब्रीफचा नाऊन म्हणून अर्थ घेतलेला इन्स्ट्रक्शन आहे. इट वॉज माय ब्रीफ टू मेक शुअर दॅट द फॅक्ट्स वेअर सेट डाऊन ॲक्युरेटली. आता बघा प्रिव्हियस मध्ये बघा, प्रिव्हियस ह्याच्यामध्ये आपल्या क्वेश्चन मध्ये बघा, बी नंबर सेंटेन्स, इट वॉज माय ब्रीफ टू मेक शुअर दॅट द फॅक्ट्स वेअर सेट डाऊन ॲक्युरेटली. हे सेंटेन्स जसंच्या तसं, याच्यामध्ये कुठलाही बदल केलेला नाही आणि एकही सेंटेन्स त्याच्यामध्ये एकही शब्द गाळलेला नाही, जसंच्या तसं उच्चारलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कशाचा अभ्यास करावा लागणार आहे, ऑक्सफर्ड डिक्शनरीच्या शब्दार्थामध्ये कुठल्या कुठल्या फ्रेजेस आणि कुठले कुठले इडियम्स वगैरे वापरलेले आहेत आणि शब्दांचे अर्थ काय आहेत ते आपण जाणीवपूर्वक ते अभ्यास करत असताना हाताळणं गरजेचं आहे. ओके चला, येस. नेक्स्ट क्वेश्चन. तर बघा नेक्स्ट क्वेश्चन काय आहे आपला, मॉडलचा क्वेश्चन आहे. ही डॅश नॉट वेअर ए नेक टाय इफ ही डझंट वॉन्ट टू. म्हणजे त्याला जर गरज वाटत नसेल तर त्याने ती नेक टाय वापरू नये, अशा प्रकारचं. नीड, गरज नसेल तर, नीड आहे ना. पर्याय क्रमांक 4 नीड आहे. इथं नीड पाहिजे आपल्याला, NEED. ही नीड नॉट टू वेअर, त्याला गरज नसेल तर नका वापरू दे. नेक टाय इफ डझंट वॉन्ट टू, टू इंडिकेट अब्सेन्स ऑफ कंपल्शन. बघा अब्सेन्स ऑफ कंपल्शन आपल्याला पाहिजे, म्हणजे कंपल्शन नाहीये, कंपल्शनचा अभाव. हे अशा प्रकारे मे काय, मे, शुड, डेअर. हे बघा अब्सेन्स ऑफ कंपल्शन, सक्तीचा अभाव आहे. मे म्हणजे काय, शक्यता आहे, आशा आहे किंवा परवानगी आहे. आणि नंतर शुड म्हणजे काय, एखाद्या गोष्टी आपण कर्तव्य करणं गरजेचं आहे, अदरवाईज जरुरी आहे किंवा ती अपेक्षा आहे, तसं करणं आपण अपेक्षित आहे. डेअर आव्हान आहे, धाडस आहे किंवा त्याला एखादं तोंड देणे आहे. आणि नेक्स्ट बघा नीड गरज आहे किंवा भाग पाडणे, सक्ती करणे. आणि तीच अब्सेन्स ऑफ कंपल्शन, सक्ती जी आहे ती आपल्याला इथं नॉट, म्हणजे नॉट म्हणले बघा इथं, नीड नॉट, गरज नाहीये. तुम्हाला जर आवश्यकता वाटत नसेल ना, डझंट वॉन्ट, जर तुम्हाला वाटत नसेल ना तर तुम्ही ते वापरू नका. ओके, टायनेक वापरू नका, नेकटाय वापरू नका. ओके चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. हा क्वेश्चन खूप महत्वाचा आहे. Yes, each and every question is important as far as our exam is concerned. So this proposal is objected to by us. बघा खूपच म्हणजे weird type of sentence construction is there in this question. काय अर्थ लागतोय का त्याचा? This proposal is objected to by us. Objected to by us म्हणजे खूपच चुकीचं वाटतंय सेंटेन्स कन्स्ट्रक्शन. ते कसं आहे ते बघूयात आपण. विच वन ऑफ द फॉलोइंग इज द करेक्ट ऍक्टिव्ह स्ट्रक्चर
करस्पॉन्डिंग टू द अबाव सेंटेन्स. आणि त्यांनी काय सांगितले की वरच्या सेंटेन्सचं जे काही करेक्ट करस्पॉन्डिंग जे वाक्य आहे ते आपल्याला पाहायचं आहे. कुठले बघा, पर्याय क्रमांक 3, वी ऑब्जेक्ट टू दिस प्रपोजल. वी ऑब्जेक्ट टू दिस प्रपोजल हे आपलं बरोबर ऑप्शन आहे. ह्याच्यामध्ये पहिल्या सेंटेन्स मध्ये काय चुकीचं बघा, दीज, हे दीज नसायला पाहिजे, हे चुकीचं आहे. नंतर नेक्स्ट मध्ये बघा, इज ऑब्जेक्टेड अर्थस्पष्ट होत नाहीये, सेकंड मध्ये इज ऑब्जेक्टेड वगैरे. आणि दिस प्रपोजल इज सब्जेक्ट टू द ऑब्जेक्शन. सब्जेक्ट टू च्या ऐवजी काय पाहिजे बघा, सब्जेक्ट ऑफ. टू च्या ऐवजी तो ऑफ पाहिजे, म्हणून पर्याय क्रमांक 4 पण उत्तर नाहीये. पर्याय क्रमांक 3, वी ऑब्जेक्ट टू दिस प्रपोजल, हे आपलं करेक्ट उत्तर आहे. सो चला नेक्स्ट क्वेश्चन वरती मूव्ह करूयात आपण. इंदिरा गांधी वॉज वन ऑफ द ग्रेटेस्ट विमेन इन इंडिया. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, इंदिरा गांधी वॉज वन ऑफ द ग्रेटेस्ट विमेन इन इंडिया. चूज द करेक्ट ऑल्टरनेटिव्ह दॅट ट्रान्सफॉर्म्स द अबाव सेंटेन्स इनटू पॉझिटिव्ह डिग्री. आपल्याला काय करायची, ह्याची पॉझिटिव्ह डिग्री करायची. मग मित्रांनो, पॉझिटिव्ह डिग्री जर करायची असेल तर पॉझिटिव्ह मध्ये काय काय पाहिजे, ॲज पाहिजे, ॲज ग्रेट ॲज पाहिजे. मग ॲज ग्रेट ॲज कुठं कुठं आहे, ॲज ग्रेट इथं आहे, 1 नंबर आहे, 2 नंबर आहे, 3 नंबर पण मध्ये आहे, 4 नंबर मध्ये ॲज ग्रेट नाहीये, द्या नाही, ही कंपॅरेटिव्ह डिग्री झाली, एलिमिनेट करा. बघा 3 नंबर मध्ये काय, वॉज अ ग्रेट ॲज एनी अदर. एनी अदर नाही, इथं एनी अदर नाही पाहिजे. ओके, जर आपल्याला सुपरलेटिव्हची जर पॉझिटिव्ह डिग्री करायची असेल तर सुपरलेटिव्हची पॉझिटिव्ह डिग्री करत असताना नो अदर, एनी अदर किंवा ऑल अदर हे अशाच प्रकारचे शब्द वापरता येत नाहीत. वन ऑफ द आणि व्हेरी फ्यू ने रिप्लेस करायला पाहिजे. वन ऑफ द ला काय करायला पाहिजे बघा, व्हेरी फ्यू. वन ऑफ द जे आहे इथं, वन ऑफ द ग्रेटेस्ट ही सुपरलेटिव्ह आहे, तर त्याचा पॉझिटिव्ह डिग्री करत असताना वन ऑफ द ला आपण काय करायला पाहिजे, व्हेरी फ्यू. आणि तेच आपल्या सेंटेन्स मध्ये केलेलं आहे, व्हेरी फ्यू. 2 नंबरचा पर्याय, व्हेरी फ्यू विमेन इन इंडिया वेअर ॲज ग्रेट ॲज इंदिरा गांधी. ओके, अशा प्रकारे 2 नंबरचा पर्याय हे आपलं ॲक्युरेट करेक्ट उत्तर आहे. सो आपण बघा हे सगळे क्वेश्चन्स पाहिले. आता आपल्याला पॅसेज मध्ये यायचं आहे. ओके, शेवटचा पॅसेज पण असतोय, 5 मार्काला 5 क्वेश्चन्स असतात त्याच्यावरती. ओके, पॅसेज थोडा मॉडरेट लेवलचा आहे बघा, म्हणजे जास्त इझी पण नाहीये आणि जास्त हे पण नाहीये, कठीण पण नाहीये. तर पॅसेज सुरुवातीला आपण 1 बाय 1 वाचतो. मी तुमच्यासाठी अशी स्क्रीन ठेवतो समोर आणि मी माझ्याकडे जे आहे त्याच्यातून पॅसेज वाचतो. तुम्ही पण हे लक्षात घ्यायला पाहिजे. आपण जास्त एक 5 मिनिटांमध्ये हा पॅसेज वाचून लगेच क्वेश्चन्स बघूयात. कन्सर्निंग लुईस, म्हणजे हे आता उदाहरणादाखल मी वाचून दाखवतोय ते कशासाठी की तुम्ही वाचत असताना कशा प्रकारे टोन, इंटोनेशन पॅटर्न आपला आणि प्रोनाउन्सिएशन, कुठं पॉजेस पाहिजे, अशा प्रकारचं उदाहरण फक्त एक 3 मिनिटांमध्ये पॅसेज वाचून होईल. तर पॅसेज वाचत असताना तुम्ही करेक्टली ते पॅसेज तुम्ही रीड करा. तुमच्याजवळ जर क्वेश्चन पेपर असतील तर बेटर वे. बघा, कन्सर्निंग लुई द 14th हिमसेल्फ, the world seems at last to have formed a correct judgment. He was not a great general, he was not a great statesman, but he was, in one sense of the word, a great king. Never was there so consummate a master of what our James the First would have called kingcraft. Of all those arts which most advantageously display the merits of a prince and most completely hide his defects. Though his internal administration was bad, though the military triumphs which gave splendor to the early parts of his reign were not achieved by himself, though his later years were crowded with defeats and humiliations, though he was so ignorant that he scarcely understood the Latin of his mass book, though he fell under the control of cunning Jesuit and of a more cunning human, he succeeded in passing off on his people as being above humanity. And this is the more extraordinary because he did not seclude himself from public gaze like those oriental despots. Those faces were never seen and whose were name it is a crime to pronounce lightly. It has been said that no man is a hero to his wallet, and all the world saw as much of Louis
the 14th, as his wallet would see 500 people assembled to see him save and put on his breeches in the morning, he then knelt down at the side of his bed and said his prayers while the whole assembly awaited the end in solemn silence. He walked about the gardens with a train of 200 courtiers at his heels. All Versailles came to see him dine and sup. He was put to bed at night in the midst of a crowd as great as that which had met to see him rise in the morning. Yet, though he constantly exposed himself to the public gaze in situations in which it is scarcely possible for any man to preserve much personal dignity, he to the last impressed those who surrounded him with the deepest awe and reverence. ओके, अशा प्रकारचा पॅसेज आहे. पॅसेज वाचत असताना आपण खूप स्लोली किंवा अगदी स्टेडीली वाचला पाहिजे आणि त्याच्यातले काही डिफिकल्ट वर्ड्स आहेत ते पण पाहिले पाहिजेत. ह्याच्यातला बघा पहिला क्वेश्चन काय आहे. पहिला क्वेश्चन, विच ऑफ द फॉलोइंग इज आर ट्रू अबाउट द लुई द 14. लुई 14च्या संदर्भातले कुठले याच्यातले खालचे सेंटेन्सेस बरोबर आहेत. तर पर्याय क्रमांक 3 बी आणि सी. बघा बी आणि सी आहे. ही डिड नॉट सेक्ल्यूड हिमसेल्फ फ्रॉम पब्लिक, हे बरोबर आहे. नंतर बी आणि सी, ही वॉज अ ग्रेट किंग. ओके, म्हणजे आर ट्रू. आणि ही वॉज अ ग्रेट स्टेट्समन, हे सेंटेन्स चुकीचं आहे. ते आपल्यामध्ये दिलेलं आहे बघ पर्यायामध्ये, ह्याच्यामध्ये पॅसेजमध्ये अंडरलाईन केलेलं आहे पॅसेजमध्ये, त्यामुळे ते पाहून घ्या तुम्ही. नो मॅन इज अ हिरो टू हिज वॉले. द अंडरलाईन वर्ड इन द अबोव सेंटेन्स मीन्स, बघा 3 नंबर, पर्सनल मेल सर्वंट ऑफ रिच मॅन, याचा अर्थ आहे. येस, 3 नंबरचा क्वेश्चन बघा. किंग लुई द 14th इज कन्सिडर्ड ॲज परफेक्ट मास्टर ऑफ किंग क्राफ्ट बिकॉज, कशासाठी तो किंग क्राफ्ट परफेक्ट किंग क्राफ्ट आहे बघा. पर्याय क्रमांक 4 ए आणि बी, म्हणजे ही कुड हाईड ऑल हिज विकनेसेस. आणि पर्याय क्रमांक 2 ही प्रिटेंडेड टू बी अ ग्रेट रूलर, म्हणजे बी. हे बी आणि ए आणि बी हे दोन्ही परफेक्ट मास्टर म्हणून किंग क्राफ्ट म्हणून दिलेलं आहे. आपल्या ह्याच्यामध्ये पॅसेजमध्ये अंडरलाईन केलेलं आहे, त्याची रिप्लेस पण दिलेली आहे आपण. 1 2 3 4 कुठे क्वेश्चन्स आहेत ते. येस, 4था नंबरचं बघा. विच स्टेटमेंट्स आर ट्रू अकॉर्डिंग टू पॅसेज, म्हणजे पॅसेजच्या संदर्भाने कुठले सेंटेन्सेस बरोबर आहेत. तर पर्याय क्रमांक 3 ए आणि बी हे सेंटेन्सेस बरोबर आहेत. ईस्टर्न रूलर्स केप्ट देमसेल्व्स अवे फ्रॉम पब्लिक. येस, हे सेंटेन्स बरोबर आहे. नंतर इट वॉज अ क्राइम टू अटर द ईस्टर्न रूलर्स नेम्स विथ डिसरिस्पेक्ट, त्यांना डिसरिस्पेक्ट देणं हे काय आहे, क्राइम आहे बघा. हे 2 सेंटेन्सेस बरोबर आहेत. खालचे सेंटेन्सेस, लुई द 14th वॉज अ लर्नेड पर्सन, नव्हता तो, लर्नेड नव्हता. लुई द 14th वॉज अ क्राफ्टी पर्सन, नाही, पॅसेजमध्ये उल्लेख नाहीये. हे 2 सेंटेन्स नसायला पाहिजे. आणि करेक्ट सेंटेन्सेस आपले आहेत ए बी. लुई द 14th, 5वा क्वेश्चन बघा. लुई द 14th पासिंग ऑफ ऑन हिज पीपल ॲज बीइंग अबव ह्युमॅनिटी इज एक्स्ट्रा ऑर्डिनरी बिकॉज, कारण विचारले का बरं. बी आणि सी. बी आणि सी उत्तर दिले. ही मेड अ शो ऑफ हिज डेली रुटीन. ओके, तो शो करतो त्याचं डेली रुटीन. आणि सी मध्ये ही इम्प्रेस्ड हिज पीपल ग्रेटली इवन इफ ही एक्सपोज हिमसेल्फ टू द पब्लिक. हे पर्याय क्रमांक 2 बी आणि सी हे करेक्ट आहे. तर ईच अँड एव्हरी क्वेश्चनचं आपण आपल्या पॅसेजमध्ये जाऊन उत्तर बघा. इथं बघा 1 नंबर आहे. 2 नंबरचं उत्तर इथं दिलेलं आहे बघा. फेअर नेम क्राईम आहे. वॉले आहे, वॉलेचा अर्थ दिलेला आहे. आणि 3 नंबर 4 नंबर बरोबर प्लेसेस आहेत. तो पॅसेज नंतर तुम्ही रीड करा आणि बघा त्याच्यामध्ये अर्थ काय. वॉलेचा अर्थ पण आपण नेक्स्ट ह्याच्यामध्ये दिलाय. वॉले, वॉलेचं प्रोनाउन्सिएशन पण बघा. वॉले, ट नाही आहे तिथं, टचं प्रोनाउन्सिएशन होत नाही. वॉले, वॉलेचा अर्थ इथं दिला पर्सन, द पर्सनल मेल सर्वंट ऑफ अ रिच मॅन. आणि तेच अर्थ आपल्याला ह्याच्यामध्ये दिलेला आहे. म्हणजे हे 3 स्लाइड ज्या तुम्हाला डिक्शनरीच्या दाखवलेल्या आहेत त्या इतक्या इम्पॉर्टंट आहेत की तुम्ही त्याच्यावरती वर्क करणं गरजेचं आहे. आणि ज्या काही फ्रेजेस आहेत त्या फ्रेजेस परत एकदा सगळ्या आयोगाला पाठीमागच्या क्वेश्चन पेपरमध्ये जे काय आलेले आहेत त्या परत रिवाइज करून जाणं आणि येणाऱ्या कंबाईन ग्रुप बी साठी आपल्याला चांगला प्लॅन बनवता येऊ शकतो. तशा प्रकारे तुम्ही वर्क करा. तर नेक्स्ट आपण 2018चा क्वेश्चन पेपर घेऊन येत आहोत येणाऱ्या 2 दिवसांमध्ये. तर येस, आपल्या प्रतिसादाबद्दल अगदी मनपूर्वक धन्यवाद.
आणि आपण नेक्स्ट जो पॅसेज आपलं हे बघणार आहे क्वेश्चन पेपर हा 2018चा ग्रुप बी चा क्वेश्चन पेपर येणाऱ्या 2 दिवसामध्ये आपण पाहणार आहोत. सो थँक्यू. येस. ओके.